काय रे, किती टाइमपास करतोस? थोडा अभ्यास कर. हा राहू दे. तुला बोलून काहीच फायदा नाही. हम्म ए जयदीप, आई कुठे आहे? किचन मध्ये असेल. मी जरा बघून येतो. हा आरामात ये. गप हरामी. तू मी नाही. हा माहित आहे मला कोण आहे ते. अरे वा, बरं झालं माहित आहे ते. अरे आई किचन मध्ये पण नाही. कुठे गेली असेल ही? बेडरूम मध्ये बघतो, तिथे असेल ती. अरे बेडरूम मध्ये पण नाही. कुठे गेली असेल ही? जाऊ दे. बापरे, किती हा पसारा आवरणा पाहिजे आई यायच्या आधी, नाही तर परत बोंबलत बसेल. जयदीपना पण घेतो. काय रे, हा बोल. आज आई घरात नाही. मला नाही माहित. तसं पण तुला काय माहित असतं? तुझ्यापेक्षा तरी जास्त. काय बोललास? काय नाही दादा. चल काम करायचे. जा तू, मी नाही. तूच करती काम काय बोललास? जे तू ऐकलंस. चल गुपचूप काम करे ना. ज्यादा मी घाबरलो. जास्त बोलतोस का? ही बघ ही बघ ही बघ बॉडी बघ. असं चेपून टाकेन. बॉडी दाखवतोस? हा चल दाखव. चल दाखव तुझ्याकडे. दमलो फायटिंग करून. दादा भूक लागली. हा रे, मला पण भूक लागणे. आई कधी येईन काय माहित. हे तू बनव ना काहीतरी. मी नाही दादा, मला कंटाळा आलाय. अरे मला बनवता नाहीत काही, माहित आहे ना तुला. हा मग पैसे दे, मी बाहेरून आणतो काहीतरी. वा, मीच दर टायमाला देऊ पैसे? हं? काय फेकतो दादा. कधीतरी स्वतःचे देत जा. दादा दे ना रे, तू मला चांगला भाऊ ना. दे ना. गप मस्का नको लावू. मी जरा पसारा आवरतो. हा अरे किती टाइम झाला, जा ना आण काहीतरी. तू जा ना, मी नाही जाणार. नाहीतर बनव ना काहीतरी. मी नाही जा. हा मला उपाशी. दादा दे ना रे, छोटा भाऊ आहे ना मी. असं करशील का? तुझा दादू आहे ना मी. दे आता गुपचूप पैसे. गप तू. चल आज आपण बाहेर जाऊन खाऊ. काय? चल दादा चल पटकन चल. हा चल पटकन. आणि एक ना दादा, पैसे कोण देणार? तू हं? मस्ती करतोय रे सेमड्या. चल जाऊ. थँक्यू दादा. गप. थँक्यू बोलू नकोस, नंतर पैसे दे. हं? हॅपी ब्रदर्स डे भावा. हॅपी ब्रदर्स डे. खूप मस्ती करा खूप भावाला कुठा. आणि पूर्ण दिवसाचा आनंद घ्या. थँक्स फॉर वॉचिंग. लाईक, कमेंट. शेअर अँड सबस्क्राईब माय यूट्यूब चॅनल.